त्यांचं फक्त एवढंच की आपण आयुष्यात योग्य निर्णय घ्यावे. तुला नंतर कळेल त्यांचं बोलणं तुझ्या आयुष्यात बदल आणायला किती गरजेचं होतं ते. आता तुला तर शुभ सकाळ मित्रांनो. बाबू किती 12:15 वाजता मॉर्निंग होते आज, कारण की आज रविवार आहे. तर स्वागत आहे तुमचं डेली ब्लॉगमध्ये आणि कोकणी या चॅनलवर. तर अजून एपिसोड 2चा एक पार्ट बाकी राहिला आहे, तो म्हणजे पप्पाचा शूट करायचा. तर तो आता शूट करतोय फायनली, कारण की आज तो टाकायचा आहे. कारण की आपण पहिला पार्ट गुरुवारी टाकलाय, आज रविवार आहे. तर बघूया रितेश भाऊची कृपा लवकर एडिट करून आपल्याला टाकता आला तर तर संध्याकाळचं आहे, त्याच्यात टाकू शकत नाही. अरे बापरे, त्याच्यात मी निघून जातो, त्याच्यात काही दिवस दाखवणार आहे. सोमवार रिस्क आपल्याला उद्याच टाकावं लागेल. ठीक आहे. तर आता हा पार्ट आहे तो बघूया पप्पा किती टायमात किती वेळात शूट करतात. एकच वाक्य आहे पप्पांचं, पण बघू पप्पा आता किती टाइम लावतात. आणि बघूया मजा आहे. आणि आपण ते फक्त 2 ब्लॉग करून 1 ब्लॉग टाकायचा माझा विचार आहे. तर करूया आणि टाकूया. तर मजा येईल, कारण की काही जास्त शूट नाही तर 2 दिवसात एक करू आपण. ठीक आहे. तर बघूया. आणि थोड्या वेळ पिल्लू पण आहे, मजा मस्ती होत राहील आज. बघू अजून काय वेगळा अजून एपिसोड 3 पण शूट करायचा प्लॅन आहेच, तर करूया. तर तिकडे अजून चालू आहे गायडन्स, काम बिम सगळं करायचं. ठीक आहे. असं तर तुम्ही मीटिंगला भाऊ बसता, समजवताना मीटिंगला, आणि तुम्ही मला समजावतो असं समजवा. ठीक आहे. असं बोला, तुझ्या राजा होता ना, तुझ्या वयाचा तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे बोलायचं ते बोला. तर ते तसं बोला, असं समजून बोला. तुमच्या रिअल टाईप मध्ये रिअल मध्ये बोला तुम्ही, जसं बोलता तसंच. हे नुसतं हे पाठांतर म्हणून नाही बोलायचं. फायनली पप्पांचा झालेला आहे शूट कम्प्लीट, लवकरात लवकर 10-15 मिनिटात. तर दाखवला नाही कारण की एपिसोडमध्ये बघा, कारण की मला कॅमेरा पकडायचा होता. ब्लॉग कसा शूट करणार प्रॉब्लेम असं, त्यामुळे आम्ही फक्त एपिसोड शूट केला आहे. तो एपिसोडमध्ये जाऊन बघा, उद्या येईल. कारण की एक सीन आहे तो संध्याकाळचा आहे मेन. रितेश बघतोय, तो बसला व्यवस्थित वाटला तर आज किंवा उद्या नक्की येणार आहे. तर बघूया आता काय. पिल्लू पण येईल अजून, ताईचं करायचं ते शूट एपिसोड 3 आपला मस्तपैकी. तर तोपर्यंत शॉर्ट्स आपले बनवले ऋतू त्याने आमचे ते एडिट करतो. ओके मस्तपैकी बनवलेलं आहे जेवण बनवायचं आहे. आणि आमची ताई नेहमीप्रमाणे लेट आले, तर आमचं जेवण होणार आहे शूट. तर आम्ही बनवलेलं आहे मस्तपैकी. आणि इकडे आमचा शिव झोपलाय बघा, एडा शिव आमचा, पिल्लू एडा आहे आमचा. हा भाव हे जेवायला. तर आज मस्तपैकी बनवलेलं आहे. हाय कर, हाय कर ना. हाय, त्याला व्लॉग मध्ये यायचं असतं, मी कुठे व्हिडिओ मध्ये विचारतो. तर आण ना लवकर. आज मम्मीने बनवलाय मस्तपैकी स्पेशल राईस. कुठला तो दाखवतो मी तुम्हाला. ओ हा बघा जी. नमस्ते बोला, नमस्ते. चोपायचं याला, चोपायचं. तर आज बघूया काय बनवलंय मस्तपैकी स्पेशल राईस. ऋतूनी नाही तर मम्मीने बनवलाय, नाही ताईने बनवलाय. ताई फक्त जेवायला आलेली आहे आणि बनवलाय मम्मीने राईस. राईस बनलेला आहे कुठला कोळंबी राईस, पण बनवलाय कोणी? बाईने नाही, मम्मीने. तर मस्त कोळंबी राईस बनवलेला आहे. आणि इकडे मस्तपैकी मच्छी. रविवार म्हटलं कोकणी माणूस. हे बघा, हे बघा, हे आधीच घेऊन चालले बघा घरी. हे बघा, पप्पांना ताट नाही कारण पप्पांसोबत उपवास. आणि ऋतूसाठी आमच्या ऋतूचा उपवास आहे. गप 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 तू गप बोलू नको. चला आता आम्ही जेवून घेऊ आणि नंतर भेटू. हा बोल, स्वागत आहे तुमचं. कुठला चॅनल? चॅनलचं नाव सांग. आपल्या चॅनलचं नाव सांग. नाही सांगायचं नाव सांग. कोकणी सुयोग. चला नंतर भेटूया मित्रांनो. जेवून पोटपूजा करून मस्तपैकी आता आम्ही करतोय एपिसोड 3चा शूट. तर रितेश त्याला ताई आता या पूर्ण एपिसोड मध्ये जवळजवळ. तर मस्तपैकी ऋतू पण आहे. सिरीज वाईज बायचाच कॅरेक्टर. तर चला आता शूट करूया. बाय सांगितलं या. ओके, या आवाज नको करू. तर
चला आता मस्त इथं तेरेनाम पाडून बसलाय. अरे बाबा काय दाखवतोय तू यार? तर चला आता ब्लॉग पण शूट होते. सांग तिला चल कसं यायचं सांग. कसं मी नाही. इथून घेतलंय पुढून पहिला कडायला इथून घेतोय. येऊ दे ना इथं असं. ठीक आहे चला आता बघा कसं काय ब्लॉग. बोल? या पप्पा साईडला हो. तुम्ही इकडे या घरात. बाहेर कुठे गेले तुम्ही? इकडे बसायचा तिकडं. नंतर या इकडं ठीक आहे. पिलूला गेला बाय या. आई बस तू नको सरकू. पिलू थांब घेऊ तू विचारा. कुठे गेलाय तो? गेला इथंच कुठेतरी मित्रांसोबत. गेला आता ठीक आहे. कुठे गेलाय तो? इथंच गेलाय मित्रांसोबत. ऍक्शन तू बोल. ऍक्शन. इथंच गेलाय मित्रांसोबत. गेला आता. बस ना अजून काय? 1 2 3. काय बोलू? हे बघ इथेच आपण घरच्यांना चुकीचं समजतो. ते टोमण्यांच्या नावाखाली आपल्याला प्रोत्साहन देत असतात. त्यांचं फक्त एवढंच की आपण आयुष्यात योग्य निर्णय घ्यावे. तुला नंतर कळेल त्यांचं बोलणं. तुझ्या आयुष्यात बदल आणायला किती गरजेचं होतं ते. आता तुला समजलं असेल पुढे काय करायचं. आता तुला समजलं असेल तो आला परत घ्या हळू. आता तुला समजलं असेल पुढे काय करायचं. हळू बोलू. आता तुला समजलं असेल पुढे काय करायचं. ओके भाई ब्लॉग नाही घेतोय चरण. काय चरणला बोलायचं. चरण 3 दिवस कंटिन्यू आला नाहीये. आणि काय? तिसरा हा? पार्ट शूट करतोय आणि तिसरा दुसरा part shoot part झालाय. झाला पण एका पण शूटला तो दुसऱ्या पार्ट मधला एका पण शूटला नव्हता. बिझी होतो आता काय बोलणार. बिझी. PR कॉलेज साठी बाहेर पडतोय भाई. दुसरं काय आहे ना ते असं विचारण्याच्या फ्लो मध्ये. ते विचारण्याच्या फ्लो मध्ये दुसरं काय. मित्रांनो न्यू कट घेतलाय. कसं वाटतं सांगा. माझ्या ब्लॉग मध्ये मी टाकणारच नाही तुला. चल तुझं बोलू. दुसरं काय म्हणजे 1-2 प्रॉब्लेम बोललेलो ना. आणि दुसरं कोणतं आहे ते कंटिन्यू मध्ये. नाही कंटिन्यू मध्ये नाही. ते मगाशी तिने एक साथ घेतलंय ना. त्यांचं फक्त एवढंच की आपण आयुष्यात योग्य निर्णय घ्यावे. तुला नंतर कळेल त्यांचं बोलणं. तुझ्या आयुष्यात बदल आणायला किती गरजेचं होतं ते. आता तुला समजलं असेल पुढे काय करायचं. पूर्ण आता रील मध्ये. रील मध्ये नाही भाई. सिरीज मध्ये शॉर्ट्स मध्ये आणि मग इंस्टाच्या रील मध्ये. तर फायनली आमचा शॉर्ट झालेला आहे. ताई धन्यवाद. आणि ताई परत निघाले एका दिवसात. कशा काय संध्याकाळी आईस्क्रीम पाठव घरी. कशाला. तू दे 4च्या आधी तुला आवरलंय पटकन. केक घेऊन चालले आमच्या घरचं. तर चरण भावा असं नको करू भावा. काय भावा यार. अरे यार कॉलेजच्या यार, कामावर असं बाहेर, नको PR. हे असं शोभतं का भाई. अरे बाबा, काय करणार यार. सॉरी चल, आजचा मस्त शूट झालेला आहे. तर अजून बघूया. अजून काही दिवस संपला नाही तर बघूया. आता झोपूया खेळायला जाऊया. थोडं मजा मस्ती बघू आणि एडिटिंग करू. असं नाही जाते बघा. पिलू जात नाही. पिलू बाय बाय करून जा. तर मित्रांनो आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच. तर झालंय एपिसोड 3 पण शूट झालाय. 2 येईलच. एडिटिंग चालू आहे. यायचा प्रयत्न असेल खूप छान. कारण की एडिट पण छान झाला पाहिजे तर मजा येईल ना तुम्हाला पण बघायला. त्यानंतर काय झालं नाही. आराम आराम आराम. नंतर क्रिकेट खेळायला गेलो तर मोबाईल घरीच होता. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग. BTS ब्लॉगच आहेत. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू. तर भेटूया उद्या. शुभरात्री. काळजी घ्या.